राम राम मंडळी. सकाळच्या वाजलेले 9:15 तसंच गेले बाहेर, गाडी केले चालू आणि गेलं इन्सुलिन RTOकडे. आणि RTOकडे गेलं ते मसाजले काका थैसर होते, त्यांना घेतलं आणि रिटर्न येताना दुधाची कितली घेतली आणि इले रिटर्न घराकडे इलं तर शेरू म्हणाला ह्याने काहीतरी हालायला असतं. शेरू बघू लागलो. मग गेले आतमध्ये चाय घेतले आणि बिस्किट घेतलं आणि लायले महाराष्ट्राची हास्य जत्रा. तेवढ्यात काकाने केलं मसाज सुरू. म्हणून मी गेले आतमध्ये गेले तर दादू सगळ्यांक चिप्स पाठवू होतो. म्हणून मी आपण त्याच्यात 2 चिप्स घेतलं. आणखी मागू होते पण तो काही देऊक तयार नाही. आणि ह्यो तुमका दिसता तो माझ्या आतेचा झील, तो लसता कॅमेरा बघून. म्हणून त्यांनी केलं राम राम. मग बसले जोक आणि लायलंय अयोध्याची न्यूज. नंतर बसलंय केळी आणि सफरचंद खाऊ. परत गेले रिटर्न RTOकडे. थैसर घेतले बिस्किट आणि केळ्याचे वेफर्स. आणि रिटर्न इलंय तर बघलंय गजानन महाराजांची प्रसादी आणलेली होती, ती खाल्लंय आणि लगेच गेले बाहेर. आणि शेरूक आमच्या म्हटलं आता फिरवूया. शेरूची साखळी काढलंय आणि शेरूक घेऊन गेले बाहेर. शेरूक फिरवलंय आणि रिटर्न इलंय घराकडे. आणि आजच्यासाठी एवढाच. तुमका जर माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर अँड फॉलो करा.